नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदलिंग। आज आपण गूगल स्प्रेडशीटमधील एक असा ॲड ऑन पाहणार आहोत ज्याचा सर्व शिक्षकांना खूप फायदा होणार आहे, ज्याने तुम्ही सर्टिफिकेट जनरेट करू शकता। त्याचबरोबर तुम्हाला एखादा गूगल डॉक ॲटोमॅटिकली जनरेट करून तुमच्या प्रतिसादकाला गेलं पाहिजे अशी काही सिस्टीम तयार करायची असेल तर या ॲड ऑनचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल। त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामध्ये आम्ही या ॲड ऑनविषयी संपूर्ण प्रशिक्षण देणार आहोत। या ॲड ऑनचं नाव आहे ऑटोकार्ड। या ॲड ऑनचा वापर करून आपल्याला हवं तेव्हा आपण सर्टिफिकेट पुढच्याला पाठवू शकतो। त्याचबरोबर ज्याला आपल्याला सर्टिफिकेट पाठवायचं आहे त्यालाच आपण सर्टिफिकेट पाठवू शकतो किंवा इतर डॉक्युमेंट त्या ॲड ऑनमधून मर्ज करून आपण ते सर्वांना पाठवू शकतो। चला तर मग आपण सुरुवात करूया। त्याआधी जर तुम्ही प्रथमच या चॅनलवरती आला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील। आणि त्यानंतर शेजारी असलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे तुमच्या मोबाईलवरती मिळतील। जेव्हा कोणी गूगल फॉर्म भरतो तेव्हा गूगल फॉर्मचा डाटा एक स्प्रेडशीटमध्ये अशा प्रकारे तुम्हाला मिळतो। अशा प्रकारे डाटा मिळाल्यानंतर तुम्हाला जर ठराविक लोकांना सर्टिफिकेट पाठवायचे असतील तर ते कसे पाठवायचे ते आपण आज पाहणार आहोत। किंवा तुमच्याकडे अशा प्रकारे डाटा तुमच्या स्प्रेडशीटवरती तयार असेल तर त्या स्प्रेडशीट डाटावरून तुम्ही ऑटोमॅटेड जनरेट डॉक्युमेंट कसं तयार करू शकता ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। यासाठी आपण जो ॲड ऑन वापरणार आहोत त्याचं नाव आहे ऑटोकार्ड। ऑटोकार्ड ॲड ऑन डाउनलोड कसा करायचा ते पहिल्या स्टेपमध्ये आपण पाहूया। त्यासाठी तुम्हाला वरती दिसत असलेल्या ॲड ऑन या पर्यायावरती क्लिक करून घ्यावं लागेल आणि तिथून खाली असलेला गेट ॲड ऑन या पर्यायावरती क्लिक करावं लागेल। या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जी सूट मार्केटप्लेसची विंडो उघडली जाईल। याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी AUTOCART ऑटोकार्ट असं सर्च करायचं आहे। सर्च केल्यानंतर अशा प्रकारे जो पहिला ॲड ऑन तुम्हाला दिसत आहे ऑटोकार्टचा, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इन्स्टॉल या बटनावरती क्लिक करून कंटिन्यू हा पर्याय निवडायचा आहे। कंटिन्यू हा पर्याय निवडल्यानंतर अशा प्रकारची एक विंडो तुमच्यासमोर उघडली जाईल। त्यामध्ये तुम्ही तुमच्या जीमेलने लॉग इन करून घ्या आणि त्याच्या सर्व परमिशन खालच्या बाजूला जाऊन अलो करा। ॲड ऑन आपल्या सर्व्हरवर इन्स्टॉल होण्यासाठी काही वेळ घेईल। आता हा ॲड ऑन आपल्या सर्व्हरवर इन्स्टॉल झाला आहे। इथून आपण डन केल्यानंतर आणि ही विंडो क्लोज केल्यानंतर तुम्हाला या ॲड ऑन पर्यायाच्या अंतर्गत हा ऑटोकार्ड हा ॲड ऑन इथे तुम्हाला दिसेल। त्याआधी आपल्याला सर्टिफिकेट कसं डिझाईन करायचं किंवा सर्टिफिकेट कशा प्रकारे तयार करायचं हे पाहावं लागेल आणि त्याच्यामध्ये टॅग कसे जोडायचे हे पाहावं लागेल। तर सर्टिफिकेट कसं डिझाईन करायचं आहे याच्यावरील व्हिडिओ वरती आय बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल। तो व्हिडिओ ऑलरेडी आमच्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही त्या ठिकाणावरून पाहू शकता। तर आपण एक डेमो म्हणून या ठिकाणी गूगल स्लाईडमध्ये मी अशा प्रकारचं एक सर्टिफिकेट तयार केलेलं आहे। आता आपल्याला याच्यामध्ये टॅग तयार करायचे आहेत, ज्या टॅगचा यूज करून आपण तो ॲड ऑनमध्ये ते टॅग वापरणार आहोत। त्यासाठी तुम्ही जे स्प्रेडशीट तयार केलेलं आहे त्या स्प्रेडशीटमध्ये जे हेडिंग्स वापरलेले आहेत तेच हेडिंग्स तुम्हाला या ठिकाणी वापरावे लागतील। समजा मी या ठिकाणी नेम हे हेडिंग वापरलं आहे, त्याच्या अंतर्गत माझी जी प्रतिसादक आहेत त्यांची नावं आहेत। तर
मला ज्या ठिकाणी त्यांचं नाव टाकायचं आहे त्या ठिकाणी मी हा पर्याय जो आहे नेम हा कॉपी करून या ठिकाणी टेक्स्ट बॉक्सवर क्लिक करून एक टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये हा पर्याय लिहिणार आहे नेम. अशा प्रकारे मी त्या ठिकाणाहून तो पर्याय कॉपी करून या ठिकाणी पेस्ट केला आहे. याचा फॉन्ट आपण वाढवून घेऊया आणि याचा अलाइनमेंट सेंटर अलाइनमेंट करून घेऊया. अशा प्रकारे हे सेंटर अलाइनमेंट झालेलं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला एवढंच करायचं आहे की याच्या आधी 2 आणि याच्यानंतर 2 अशी ही चिन्ह लावायची आहेत. हा तुमचा एक टॅग तयार झालेला आहे. जेव्हा तुम्ही तो ॲड ऑन रन करताल त्यावेळेस तुमच्या प्रतिसादकाचं नाव आपोआप या सर्टिफिकेटवर या ठिकाणी छापलं जाईल. अशा प्रकारे हा एक टॅग तयार झालेला आहे. अशा अनेक प्रकारचे टॅग तुम्ही तयार करू शकता. टॅग तयार करत असताना फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे की तुमच्या स्प्रेडशीटमध्ये जे या ठिकाणी नाव आहे तसंच नाव तुम्हाला या ठिकाणी ॲड करावं लागेल आणि त्याच्या आधी 2 आणि नंतर 2 हे चिन्ह द्यावे लागतील. अशा प्रकारे तुमचं एक सर्टिफिकेट डिझाईन करून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा आपल्या स्प्रेडशीटवर यावं लागेल. स्प्रेडशीटवर आल्यानंतर वरच्या बाजूला ॲड ऑन याच्यावरती क्लिक करावं लागेल आणि ऑटोकार्ड या ॲड ऑनवरती क्लिक करून ओपन या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. ओपन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक ऑटोकार्डचा इंटरफेस तुमच्यासमोर उघडला जाईल. याच्यामध्ये न्यू जॉब याच्यावरती आपण क्लिक करून घेणार आहोत. आता या जॉबला आपल्याला नाव द्यावं लागेल प्रथम. तर या जॉबचं नाव मी सर्टिफिकेट असं ठेवलेलं आहे. सर्टिफिकेट नाव दिल्यानंतर खाली असलेल्या नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. आता या ठिकाणी आपण टेम्पलेट निवडणार आहोत. जे टेम्पलेट आपण सर्टिफिकेटसाठी तयार केलं होतं. या ठिकाणी आपण हे सर्टिफिकेटचं टेम्पलेट पाहू शकता. या टेम्पलेटला मी ऑटोकार्ड डेमो असं नाव पण दिलेलं आहे वरच्या बाजूला. तर हेच टेम्पलेट मला तिकडे निवडावं लागेल. त्यासाठी मी फ्रॉम ड्राईव्ह हा पर्याय निवडू शकतो. त्यातून मी हे टेम्पलेट निवडणार आहे. किंवा जर मला नवीन टेम्पलेट तयार करायचं असेल तर क्रिएट एक्झाम्पल या पर्यायावरती क्लिक करून मी नवीन टेम्पलेट तयार करू शकतो. याच्यामध्ये तुम्ही गुगल डॉक, गुगल स्लाईड यापैकी कोणतंही टेम्पलेट तयार करून निवडू शकता. यामध्ये प्रथम आपण आता गुगल स्लाईडचं टेम्पलेट निवडणार आहोत. फ्रॉम ड्राईव्हवरती क्लिक केल्यानंतर ड्राईव्हमध्ये असलेले तुमचे टेम्पलेट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आपलं हे टेम्पलेट इथे समोर दिसतंय. त्याच्यावरती आपण क्लिक करून डाव्या बाजूला जो सिलेक्टचा पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक करून घेऊया. आता या टेम्पलेटचं नाव देखील तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता आपण या ठिकाणी एकच टॅग वापरलेला आहे. त्याच्यामुळे त्या टेम्पलेटमधील एकच टॅग आपल्याला इथं शो होतोय. यानंतर वरती मर्ज टॅब हा जो पर्याय दिलेला आहे याच्यामध्ये आपल्याला कोणतं शीट याला मर्ज करायचं आहे ते शीट निवडावं लागेल. त्यासाठी याच्यावरती क्लिक करून शीट 1 किंवा शीट 2 तुमचे जितके शीट्स असतील त्यापैकी तुम्हाला जे शीट या ठिकाणी निवडायचं असेल ते तुम्ही ठरवू शकता. त्यासाठी मी पहिलं शीट 1 ज्याच्यावर माझी सर्व माहिती आहे ते मी निवडलं आहे. शीट 1 निवडल्यानंतर ॲटोमॅटिकली त्यांनी नेमच्या समोर माझा शीटमधील नेम हा कॉलम आणून दिलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही या ठिकाणी कोणतंही तुमचे कॉलम निवडू शकता जर तुम्हाला दुसरे कॉलम आवश्यक असतील तर.
तर मी या ठिकाणी नेमच्या ठिकाणी नेम हा कॉलम निवडलेला आहे. त्यानंतर मला पुन्हा नेक्स्ट हा पर्याय द्यायचा आहे. आता आपली प्रतिसादकाला जेव्हा फाईल जाणार आहे तर त्या फाईलला कोणतं नाव गेलं पाहिजे हे तुम्ही या ठिकाणावरून ठरवू शकता. या ठिकाणी तुमचे जे शीट्समधले टॅग आहेत ते तुम्हाला दिसतील. त्यापैकी तुम्हाला जो टॅग तिथे देणं आवश्यक आहे ते तुम्ही देऊ शकता. या ठिकाणी मी नेमचा टॅग देऊन पेस्ट केलेला आहे. हा टॅग पेस्ट करण्यासाठी तुम्हाला फक्त हा साईड बार जो आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे. जो टॅग पेस्ट करायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि तुमच्या बारमध्ये येऊन लेफ्ट क्लिक करून त्याला फक्त पेस्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे टॅग या सेटिंगमध्ये पेस्ट करू शकता. त्यानंतर आपला जो डॉक्युमेंट प्रतिसादकाला जाणार आहे तो कोणत्या स्वरूपात गेला पाहिजे हे आपण या ठिकाणी ठरवू शकतो, ज्याच्यामध्ये गुगल स्लाईड आहे किंवा PDF आहे. तर आपण PDF हा पर्याय निवडूया. त्यानंतर खाली 2 पर्याय दिलेले आहेत, आउटपुट ॲज अ मल्टिपल आउटपुट मोड किंवा सिंगल आउटपुट मोड. मल्टिपल आउटपुट मोड याने प्रत्येक प्रतिसादकाला वेगवेगळी फाईल जनरेट होऊन त्याच्या मेलवर जाईल आणि सिंगल आउटपुट मोडनी सगळ्या प्रतिसादकांची मिळून एकच फाईल तयार होईल आणि ती फाईल सगळ्यांना मेलद्वारे पाठवली जाईल. तर नेहमी आपल्याला हा मल्टिपल आउटपुट मोड यावरतीच ठेवायचा आहे. यानंतर नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे सर्टिफिकेट किंवा डॉक्युमेंट्स जनरेट होणार आहेत ते कुठल्या फोल्डरमध्ये जनरेट व्हायला पाहिजेत किंवा तुमच्या गुगल ड्राईव्हवरती कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह व्हायला पाहिजेत हे तुम्ही ठरवू शकता. यामध्ये सध्या मी माय ड्राईव्ह हा फोल्डर निवडला आहे. जर तुम्हाला तुमचा दुसरा कोणता फोल्डर निवडायचा असेल तर इथून तुम्ही चूज फोल्डर या पर्यायावरती क्लिक करून तुमच्या ड्राईव्हमधला कोणताही एक फोल्डर निवडू शकता. यानंतर नेक्स्ट हा पर्यायावरती क्लिक करून ॲड डायनॅमिक फोल्डर रेफरन्स या पर्यायाची आपल्याला गरज नसते, त्यामुळे आपण पुन्हा पुढे नेक्स्ट या बटनावरती जाणार आहोत. यानंतर इथे सेट मर्ज कंडिशन हा ऑप्शनल दिलेला आहे. जर आपल्याला जेव्हा आपण त्या ठराविक कॉलममध्ये काही लिहू तेव्हाच जर सर्टिफिकेट जनरेट होऊन त्या कॉलम पुरतंच विद्यार्थ्याला गेलं पाहिजे असं सिस्टीम करायचं असेल तर तुम्हाला ही सेट मर्ज कंडिशन ही तयार करून घ्यावी लागते. यासाठी तुम्हाला ॲड कंडिशन या बटनावरती क्लिक करावं लागेल आणि या ठिकाणी तुमचे सर्व कॉलम्स तुम्हाला प्रथम दिसतील. याच्यातून तुम्हाला जो कॉलम आवश्यक आहे तो कॉलम तुम्हाला निवडावा लागेल. आपण या ठिकाणी सर्टिफिकेट हा कॉलम निवडतो आहे. सर्टिफिकेट या कॉलममध्ये जेव्हा मी काही लिहील तेव्हाच त्या व्यक्तीला सर्टिफिकेट त्याच्या मेलवरती जाईल, अशी ही सिस्टीम आपण या ठिकाणी तयार करतोय. ही सेटिंग करणं ही आपल्यावरती आहे. जर तुम्हाला ही सेटिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा ही सेटिंग नाही केली तरी चालेल. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करून शेअर डॉक अँड सेंड मेल या पर्यायामध्ये आपल्याला यस या पर्यायावरती क्लिक करून घ्यावं लागेल. यस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ते डॉक्युमेंट कसं शेअर करायचं आहे हा पर्याय इथे दिलेला आहे. यामध्ये तुम्ही PDF आपण पर्याय ऑलरेडी निवडला होता. त्यानंतर ऑलो कोलॅबरेटर्स टू रीशेअर म्हणजे तुम्ही ह्या फाईलला कोणी कोलॅबरेटर जोडले असतील तर ते पुन्हा हे रीशेअर करू शकतात का हे या ठिकाणाहून ठरवता येईल. त्यानंतर सेंड फ्रॉम जेनेरिक नो रिप्लाय ॲड्रेस. तुम्हाला जर तुमचा ईमेल ID पुढच्याला द्यायचा नसेल किंवा तुमच्या मेल ID वरून हा मेल आलाय हे दाखवायचं नसेल तर तुम्ही याला यस हा पर्याय निवडू शकता, ज्यामुळे हा नॉन रिप्लाय ॲड्रेस याद्वारे
पाठवला जाईल. तर आपण या ठिकाणी नो हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्याचा मेल जो आहे त्याचा टॅग जोडावा लागेल. त्यासाठी मी परत ही विंडो ओपन करून घेतोय. त्यानंतर जीमेलवरती क्लिक करतोय आणि इथे येऊन परत राईट क्लिक करून पेस्ट करतोय. अशा प्रकारे मी त्याचा जीमेल या ठिकाणी जोडलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणाला CC करायचा असेल किंवा BCC करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्याबरोबर खालच्या बाजूला या ठिकाणी तुम्हाला त्याचा सब्जेक्ट द्यायचा असेल किंवा अजून काही माहिती द्यायची असेल तर ती माहिती तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता किंवा हे टॅग वापरून ती माहिती तुम्ही देऊ शकता. याचा वापर ॲक्च्युली तुमचा मेल पुढच्याला गेल्यानंतर तो मेल कसा दिसला पाहिजे याचं टेम्पलेट तयार करण्यासाठी आपण करतोय. हे टेम्पलेट तयार करून झाल्यानंतर तुम्ही नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. आता आपण या ठिकाणी ॲड रिमूव्ह जॉब ट्रिगर या पर्यायावरती आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला 2 पर्याय दिसत आहेत. पहिला जो पर्याय आहे रन ऑन फ्रॉम ट्रिगर आणि दुसरा जो पर्याय आहे रन ऑन टाइम ट्रिगर. हे दोन्ही पर्याय आता तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. जो पहिला पर्याय आहे तो जर आपण यस केलं तर जेव्हा प्रतिसादक आपला फॉर्म भरेल तेव्हा त्याला ॲटोमॅटिक सर्टिफिकेट जनरेट होऊन त्याच्या मेलवरती जाईल किंवा ॲटोमॅटिक डॉक्युमेंट जनरेट होऊन त्याच्या मेलवरती जाईल. आणि जो दुसरा पर्याय आहे रन ऑन टाइम ट्रिगर, हा पर्याय जर आपण यस केला तर तुम्हाला दिवसातील कोणत्या टाईमला त्याला मेल गेला पाहिजे तो टाईम तुम्ही या ठिकाणावरून ठरवू शकता. आपण सध्या मॅन्युअली त्यांना पाठवणार आहोत त्यामुळे आपण हे दोन्ही पर्याय नो करून ठेवलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणावरून आपण सेव्ह हा पर्याय निवडणार आहोत. सेव्ह हा पर्याय निवडल्यानंतर अशा प्रकारे आपला हा जॉब तयार झालेला आहे. तुम्हाला या जॉबचा प्रिव्ह्यू पाहायचा असेल तर तुम्ही या प्रिव्ह्यू बटनावरती क्लिक करून या जॉबचा प्रिव्ह्यू पाहू शकता. किंवा या जॉबमध्ये तुम्हाला काही सेटिंग पुन्हा चेंज करायच्या असतील तर या ठिकाणी एडिट जॉब हा पर्याय दिलेला आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सेटिंग चेंज करू शकता. आणि त्यानंतर जो मुख्य पर्याय आहे रन जॉब, या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा हा जॉब रन होऊन ॲटोमॅटिकली सर्टिफिकेट जनरेट होऊन पुढच्याला जाईल. तर ते कसं काम करेल ते आपण पाहूया. त्याआधी जॉब तयार करत असताना मी सर्टिफिकेटला ट्रिगर केलं होतं, ज्यामध्ये आपण जोपर्यंत सर्टिफिकेट कॉलममध्ये काही लिहिणार नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला सर्टिफिकेट जाणार नाही अशी सिस्टीम केली होती. त्यामुळे मी या ठिकाणी प्रथम यस असं टाईप करतोय. यानंतर मला ॲडऑनमध्ये जावं लागेल. ऑटोकॅडमध्ये ओपन करून या ठिकाणी हा जॉब रन करावा लागेल. जॉब रन केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता वन रो विल बी मर्ज, म्हणजे आपण सर्टिफिकेट या कॉलममध्ये यस केल्यामुळे आपली तेवढीच रो मर्ज होऊन त्याच व्यक्तीला फक्त सर्टिफिकेट गेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही याची ही सेटिंग करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता की आपल्याला गुगल ड्राईव्हमध्ये देखील ते सर्टिफिकेट मिळत आहे. या ठिकाणी ही सर्टिफिकेट तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर सर्टिफिकेटचा ID या ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्या मेलचा स्टेटस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. डॉक्युमेंट सक्सेसफुली क्रिएटेड. आणि तो किती वाजता त्या व्यक्तीला मिळाला आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा मेल कसा आला आहे ते आपण आता मेल ओपन करून पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्याला तो मेल मिळालेला आहे आणि हे सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. अशा प्रकारे
तुम्ही मॅन्युअली सर्टिफिकेट पाठवण्यासाठीची ही सेटिंग ऑटोकॅडद्वारे करू शकता. जो दुसरा प्रकार आहे ऑटोकॅड वापरण्याचा तो म्हणजे जर तुम्हाला विद्यार्थ्यांचं एखादं मार्कशीट जनरेट करून त्याला पाठवायचं असेल तर तुम्ही प्रथम एक गुगल डॉकवरती त्याचं टेम्पलेट तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी हे टेम्पलेट तयार केलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे त्याला टॅगिंग देखील केलेलं आहे. मला या टेम्पलेटमध्ये नेमच्या समोर त्याचं नाव आलं पाहिजे, क्लासच्या समोर त्याचा क्लास आला पाहिजे, रोल नंबरच्या समोर त्याचा रोल नंबर आला पाहिजे आणि जो ट्युटोरियल त्यांनी दिला होता ट्युटोरियल 1च्या समोर ट्युटोरियल 1चे मार्क, ट्युटोरियल 2च्या समोर ट्युटोरियल 2चे मार्क, ट्युटोरियल 3च्या समोर ट्युटोरियल 3चे मार्क, त्याचबरोबर त्याची टोटल या ठिकाणी आली पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला जसं सर्टिफिकेट किंवा एखादं डॉक्युमेंट डिझाईन करायचं असेल ते तुम्ही डिझाईन करू शकता. फक्त ज्या ठिकाणी तुम्हाला टॅग वापरायचे आहेत ते टॅग वापरत असताना तुमचं स्प्रेडशीटमधील जे तुम्ही टॅग लावलेले आहेत त्याचं स्पेलिंग किंवा त्याची केसिंग अप्पर केस लोअर केस हे पाहूनच तुम्हाला सेम टॅग तुमच्या डॉक्युमेंटमध्ये किंवा सर्टिफिकेटमध्ये जोडावे लागतील. आता आपण या ठिकाणी हे सर्टिफिकेट जनरेट करून पाहूया. या ठिकाणी मी आता त्याचा क्लास टाकतो आहे, त्यानंतर रोल नंबर, त्यानंतर ट्युटोरियल 1ला त्याला मार्क जे होते ते आपण टाकूया. इथे मी ऑटो समचा पर्याय निवडला आहे. आणि इथे मी क्रिएट हा पर्याय निवडलेला आहे. क्रिएट या पर्यायावरती जोपर्यंत मी क्लिक करणार नाही तोपर्यंत त्याला त्याचं डॉक्युमेंट जाणार नाही. आता आपण यासाठी ऑटोकॅडमध्ये जॉब क्रिएट करूया. यासाठी मी ॲड ऑनवर जाणार आहे. ऑटोकॅडवर क्लिक करून ओपन या पर्यायावरती क्लिक करणार आहे. या ठिकाणी मी न्यू जॉबवरती क्लिक करून एक नवीन जॉब तयार करणार आहे. याच्यामध्ये मी मार्क हा जॉब तयार करतोय. पुन्हा नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आता मला जे आपण हे डॉक्युमेंट तयार केलं आहे त्याला आपण नाव तयार करून देऊया. मार्क मेमो हे नाव दिलेलं आहे. नाव दिल्यानंतर आपल्याला हे टेम्पलेट आपल्या ऑटोकॅडला जॉईन करायचं आहे. त्यासाठी मी या ठिकाणावरून फ्रॉम ड्राईव्ह इथे जाऊन आपलं हे मार्क मेमो टेम्पलेट सिलेक्ट करणार आहे. या ठिकाणी मी हे टेम्पलेट सिलेक्ट केलेलं आहे. टेम्पलेट सिलेक्ट केल्यानंतर आपलं हे टेम्पलेट याला अटॅच झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट या पर्यायावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी आता पाहू शकता की जेवढे आपले टेम्पलेटमधील पर्याय होते ते सर्व पर्याय या ठिकाणी डिस्प्ले व्हायला लागलेले आहेत. त्यासाठी आपण या ठिकाणावरून आता शीट 2 निवडणार आहोत. शीट 2 निवडल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सर्व पर्याय त्या पर्यायाच्या समोर आलेले आहेत. जसे की या टोटलच्या समोर आपला टोटल पर्याय आलेला आहे. ट्युटोरियल 3 पर्यायासमोर ट्युटोरियल 3 पर्याय आलेला आहे. आणि आपल्याला इथून आता आपला नेम हा पर्याय निवडायचा आहे. नेम हा पर्याय निवडून झाल्यानंतर अशा प्रकारे पूर्ण सेटिंग टेम्पलेटची झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी फाईलला नाव काय द्यायचं आहे ते ठरवावं लागेल. यासाठी मी या ठिकाणावरून नेम हा पर्याय निवडून इथे तो पेस्ट करतो आहे. मला हे डॉक्युमेंट गुगल डॉकमध्ये न जाता PDF मध्ये गेले पाहिजे. तसंच मल्टिपल आउटपुट मोडमध्ये गेलं पाहिजे. त्यानंतर नेक्स्टमध्ये याचं जे लोकेशन आहे ते मी माय ड्राईव्हमध्ये ठेवलेलं आहे. नेक्स्टमध्ये पुन्हा पुढे नेक्स्ट करून याची कंडिशन मला सेट करायची आहे. तर मी याची कंडिशन सेट करण्यासाठी क्रिएट या कॉलमचा वापर करणार आहे. तुम्हाला जर कंडिशन सेट करायची नसेल तर तुम्ही हा पर्याय वापरला नाही तरी चालेल. पुन्हा नेक्स्ट करून शेअर डॉक्युमेंटला मी येस करून खालच्या बाजूला त्याचा जीमेलचा टॅग
मी या ठिकाणी यूज करणार आहे आणि सब्जेक्टमध्ये आपण या ठिकाणी मार्क मेमो असे टाईप केलं आहे। पुढचा नेक्स्ट हा पर्याय करून आपल्याला रन ऑन फॉर्म ट्रिगर किंवा रन ऑन टाइम ट्रिगर हे न निवडता आपल्याला हे सेव्ह केलेलं आहे। हा जॉब तयार झाल्यानंतर आपण ही विंडो क्लोज करून आपण या क्रिएट या पर्यायामध्ये यस असं टाईप केल्यानंतर ॲड ऑनवरती जाऊन ऑटोकॅडमध्ये जाऊन ओपन हा पर्याय निवडून आपला जो सेकंड जॉब होता मार्क हा आपण रन करणार आहोत। तो जॉब रन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपलं हे डॉक्युमेंट ऑटोमॅटिकली जनरेट झालेलं आहे आणि त्याचं PDF फाईल त्याच्या मेलवरती सेंड झालेली आहे। आता PDF फाईल मेलवरती कशी दिसते ते आपण पाहूया। ही मार्क मेमोची PDF फाईल मला माझ्या मेलमध्ये मिळालेली आहे, ज्यामध्ये माझं नाव, माझा वर्ग, माझा रोल नंबर आणि प्रत्येक ट्युटोरियलला मला किती मार्क होते आणि टोटल किती आहे हे या ठिकाणी मला मिळालेलं आहे। अशा प्रकारे तुम्ही या ऑटोकॅडचा वापर करून मल्टिपल लेवलवर तुमचं डॉक्युमेंट जनरेशन ऑटोमेटेड करू शकता, ज्यामुळे तुमचा टाईम वाचू शकतो। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणकोणत्या घटकावरती व्हिडिओ आवश्यक आहेत ते देखील आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता। तसेच हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करायला विसरू नका।